आता नकोत कोकण सौंदर्याच्या फक्त गोड गोड पाता। आम्हाला सत्यात उतरलेल्या पाहिजेत कोकण विकासाच्या गाथा। आता बस झालं शाही कोकणचं गरिबी दाखवण्याचं षडयंत्र। कोकणशाहीच्या आरशात दिसणार कोकणचं जळजळीत सत्य। कोकणशाही प्रस्तुत, आरसा कोकणचा। नमस्कार, मी साईनाथ गावकर। आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या आरसा कोकणचा या विशेष कार्यक्रमात स्वागत करतोय। कोकणातली वास्तविकता कोकणशाहीनं दाखवण्याचा प्रयत्न केला आणि अशीच काहीशी वास्तविकता दाखवण्यासाठी थेट रत्नागिरी सिंधुदुर्ग हे दोन्ही जिल्हे पार करत आम्ही आलोत आता रायगडमध्ये। रायगडमधल्या मापगावमध्ये आम्ही आहोत, जे अलिबागपासून हाकेच्या अंतरावरती आहे। खरं तर या गावात नेमकं काय वेगळं आहे, जे वेगळं अनुभवण्यासाठी आम्ही सिंधुदुर्ग रत्नागिरी पार करत रायगडमध्ये पोहोचलो। जाणून घेऊया कोकणशाहीचा आरसा कोकणचा या विशेष कार्यक्रमातून। आम्ही आहोत आता रायगड जिल्ह्यातील अलिबागपासून हाकेच्या अंतरावरती असलेल्या मापगावमध्ये। या गावातील काही तरुण बुजुर्ग मंडळी आपल्या सोबतीने आहेत। आपण त्या सर्वांशी जाणून घेणार आहोत आणि या गावातील एकूणच या पंचक्रोशीतील दशक्रोशीतील नेमकी वास्तविकता काय ती देखील जाणून घेणार आहोत। अगदी सुरुवातीला जातोय, एक मित्र देखील आपला या सोबतीनं आहे या चर्चेमध्ये। मित्र, नाव कसं? माझं नाव यश मापगावकर आणि मी रिलायन्स मध्ये जॉबला असतो। यश, खरं तर मग आता सुरुवात तुझ्यापासूनच करतो मी। माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, तुमचं वय नेमकं काय हा मला पहिलं उत्तर द्या आणि पहिलं आधी तुमचं वय काय? माझं वय आता 24 वर्ष आहे। बरं, तुम्ही रिलायन्समध्ये आता काय पोस्टिंगवरती आहात? मी आता फील्ड एक्झिक्युटिव्ह ऑफिसर तिथे जॉब करतो। हे माझं 5वं वर्ष आहे। काय कंपनीमध्ये काय तयार होतं? कंपनीमध्ये पॉलिइथिलीन बनतं, जी दुधाची पिशवीचं आपण कव्हर पाहतो, ते पूर्ण इंडियामध्ये 90% ऑफ रिलायन्स देते, जी नागोठणे युनिटकडे सप्लाय आहे। क्या बात आहे। काय प्रदूषण वगैरे काय? नाही, कंपनीच्या तुम्ही जर आजूबाजूला बघितलं तर पूर्णतः ग्रीनरी आहे। 2007 साली कंपनीला ग्रीनरीसाठी पिकॉक अवॉर्ड मिळाला आहे आणि पूर्णतः प्रदूषण विरहित कंपनी म्हणून आमची कंपनी आहे। क्या बात आहे। किती तरुणांना रोजगार भेटला रे कंपनीमध्ये? मला असं वाटतं की एम्प्लॉयमेंटमध्ये 3000 प्रत्यक्षात कामगार आहेत ॲज अ एम्प्लॉय म्हणून, आणि बाकी कॉन्ट्रॅक्ट बेसिस असेल किंवा असे असंख्य लोक, असे 6-7 हजार लोकांना कंपनी रोजगार दिला आहे। म्हणजे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्वरूपात 6 ते 7 हजार तरुणांना। हो, नक्कीच। पाहताय ना कशासाठी बोंब मारत होतो त्या सिंधुदुर्ग रत्नागिरीतनं? रोजगार नाही, स्थलांतर होतंय, गावं ओस पडत चालले। मापगावमधली परिस्थिती काय ती जाणून घेणार आहोत आपण। म्हणून या रायगडमधल्या अलिबागपासून हाकेच्या अंतरावरती असलेल्या गावात आलो। यश, खरं तर आमच्या रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये रोजगाराच्या संधी नसल्यामुळे स्थलांतर मोठ्या प्रमाणात आहे। तुमच्या गावातली परिस्थिती काय? नाही, स्थलांतर हा विषय आमच्या इथे फार कमी प्रमाणात असल्यापेक्षा नाहीच आहे असं मला वाटतं। कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये आमच्या बाजूला राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर आहे, जी फक्त 4 किलोमीटर अंतरावरती तुम्हाला मापगावपासून पाहायला मिळेल। दुसऱ्या बाजूला तुम्ही कार्लेखंडीतून पुढे एक 12 किलोमीटर गेलात तर तिथे JSW आहे, जिने सर्व गावातील लोकांना किंबहुना पूर्ण अलिबाग तालुका असेल बऱ्याच लोकांना रोजगाराच्या संधी दिल्यात। त्यामुळे स्थलांतर करण्याची काही गरज भासत नाही इथल्या लोकांना। पण असे काही प्रकल्प येत असताना विरोध नाही केला तुम्ही? नाही, सुरुवातीला कसं होतं की या गावामध्ये जेव्हा पहिल्यांदा आरसे प्रकल्प आला, BR अंतुले साहेबांनी तो प्रकल्प आणला, त्यानंतर वीज हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न होता। ती वीज आम्हाला त्याच्यामुळे आली। रस्ते झाले, तुम्ही आता येताना पाहिलं असेल, पूर्णतः रस्त्यांची पूर्णतः व्यवस्था झाली। नागोठण्यापासूनचा रस्ता, म्हणजे मूलभूत सुविधा देण्याचं त्यांनी काम केलं। त्यामुळे रोजगार असेल तर मग नक्कीच हरकत नाही आहे असं मला वाटतं। पाहताय, ऐकताय, डोळे उघडा डोळे। 4 दिवसावरती मतदान आलंय। प्रकल्पांना विरोध करणारा, नेहमी सांगतो आपल्या कोकणचं दुर्दैव आहे ते, कोकणातली राजकीय नेतृत्व साहेब जी डेव्हलप झालीत ना, ती दुर्दैवानं कोकणात येणाऱ्या प्रकल्पांना विरोध करून, म्हणजे एखादा नेता जर विरोध करतोय तर आमचा त्या नेत्याला पाठिंबा, ही आमच्या कोकणवासियांची दुर्दैवानं मानसिकता आहे असं म्हणायला हरकत नाही। सर, आपलं नाव कसं? मी संतोष राऊत, श्री क्लासेस चोंडे, माझे क्लासेस आहेत। 38 वर्षे गेली 6,500 विद्यार्थी माझ्याकडून ग्रॅज्युएट होऊन गेले, हे सुद्धा माझे विद्यार्थीच आहेत। तुम्ही फ्रँकली सांगायचं तर इथे मुंबईच्या हाकेवर आम्ही राहतो पहिली गोष्ट, पण RCEP सारखी कंपनी, त्याच्यानंतर मग रिलायन्स इंडस्ट्रीज, JSW ह्या ज्या कंपन्या आहेत ना, ह्या कंपन्यांमुळे आमच्याकडली आत्ता म्हणजे शेतीच्या कामासाठी
फार कमी लोक उपलब्ध होतात. तरुणाई तर पूर्णपणे कुठल्या ना कुठल्या तरी रोजगारामध्ये, नोकरीमध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत. तर महत्त्वाचं काय होतं, जेव्हा रोजगार येतो, नोकरी म्हणजे कंपन्या वगैरे इथे येतात की नाही, त्यावेळेला फक्त कंपनीत नोकरीला जाणारीच माणसं नसतात. बघा आता माझ्या बाजूला माझा हा विद्यार्थी आहे, परेश सुर्वे याचं नाव. तर परेशचा आपला व्यवसाय काय? माझा व्यवसाय, मी स्वतः शेफ आहे आणि माझा टुरिस्टसाठी घरी गेस्ट हाऊस आहे मोठं, ते बांधलेलं आहे. कारण इथे टुरिस्ट एरिया आहे हा आपला, पूर्ण पर्यटक आपल्या इथे येत असतात. त्याच्यामुळे मी पूर्ण एकदम पर्यटकांना चांगलं खाद्य, वेगवेगळे आपल्या इथले खाद्य, अलिबागचे वेगवेगळे खाद्याचे प्रकार, त्यासाठी आपल्याला कुठे ना बाहेर जाता आम्ही घरीच हे केलेलं आहे पूर्ण एकदम. दर आठवड्याला, परत आठवड्याच्या मध्ये कंटिन्यू सर्वजण गेस्ट येत असतात, चांगला आस्वाद घेतात खाण्याचा वगैरे. खरं तर सर मी आपल्याशी देखील सविस्तर बोलणार आहे, सरांशी बोलतोय. मध्येच मला तुम्हा सर्वांना सांगायचं आहे, कोकणशाही म्हणून आम्ही अगदी सुरुवातीपासून सांगत आलो. कोकणात जन्मजात सर पर्यटन आहे, आंबा, मासेमारी, नारळ, काजू सगळं आहे. परंतु त्यानं पोट भरलं नाही म्हणून रत्नागिरी, सिंधुदुर्गातनं लोक नोकरीसाठी मुंबईच्या शहराच्या ठिकाणी गेलीत. पण या मापगावमधली परिस्थिती बघा, इथं 6,000 तरुणांना रोजगार देणारी यशने सांगितलेली एक कंपनी, अशा कितीतरी कंपन्या आहेत. त्यामुळे इथलं लोकसंख्या वाढली, पर्यटन वाढलं आणि पर्यटन व्यावसायिकांच्या हाताला देखील रोजगार भेटला. सर बरोबर बोलतोय की चूक? नक्कीच नक्कीच. काय असतं बघा, पर्यटन का होतंय, इथे रोजगार वाढल्यामुळे प्रत्येक जो सुशिक्षित माणूस आहे तो आपल्या मित्रांना सुद्धा बाहेरून इथे कॉल करतो आणि ती लोकंसुद्धा इवन मुंबई, अलिबाग सारख्या अट्रॅक्शन ठिकाणी कंपन्या वगैरे आल्यामुळे जी काही रिचनेस आहे, ती रिचनेसचा अनुभव घेण्यासाठी इथे येत असतात. आणि मग काय होतं, आमची इथे श्रद्धासारखी मुलगी आहे, ही श्रद्धासुद्धा त्यांच्याकडे असलेलं ज्ञान आहे, त्या ज्ञानासाठी जर योग्य असं मार्गदर्शक मिळाला, योग्य असलं काम मिळालं, तर ही मुलं कुठेही बाहेर जाण्याची गरज होत नाही ना. आपल्याला जर कोणी रोजगार घरी देत असेल तर कशाला आपण मुंबईला आणि लांब पुण्यासाठी जाणार आहोत. तर त्यामुळे प्रत्यक्षात प्रत्येकाने एकच पाहिलं की आपल्याला इथे घरात बसून नोकरी मिळते, हाकेच्या अंतरावर आपल्याला नोकरीला जावं लागतं आणि 7-8-10 किलोमीटरच्या परिसरात नोकरी मिळते. तर आपल्या इथलं स्थलांतर नक्की पूर्णपणे थांबतं आणि त्यामुळे सगळ्या बाजूनी सर्वांगीण विकास जो म्हणतात, तो सर्वांगीण विकास आमच्या तरी, आम्ही सुद्धा कोकणातच आहोत, पण आमचं तुमच्यासारखं पुढचं कोकण नाही, हे आम्ही अलिबाग, रायगडमधलं कोकण आहे. इथे सुद्धा त्या मनाने आमच्याकडे ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा आम्हाला मिळतो. सर मला खरं तर ना एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला आणि या ठिकाणी देखील एक ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना विचारायचं आहे. तुमचा जन्म अर्थातच या गावातला आहे, बरोबर? नक्की. त्यावेळचं तुमच्या वेळचा हा गाव किंवा हा या गावाचा पंचक्रोशी दशक्रोशीचा परिसर आणि आताचं मापगाव, काय फरक वाटतो तुम्हाला तेव्हाच आणि आताच? तो बी फ्रँकली 1980च्या काळामध्ये आमच्याकडे RCF आला. मग RCF, IPCL, JSW किंवा आता हे जे रिलायन्स वगैरे जे प्रकल्प आहेत, हे प्रकल्प गेल्या 35 ते 40 वर्षाच्या काळात इथे आलेले आहेत. म्हणजे 35 ते 40 वर्षाच्या काळात आम्ही ज्या वेळेला ग्रॅज्युएशन केलं 1980-85च्या काळ, त्यावेळेला नोकरीची वानवा होती किंवा कुठे काम करायचं हा मोठा प्रश्न असायचा. आणि मग नुसत्या कंपन्या आणि आल्यामुळेच काय डेव्हलपमेंट झालं असं नाही, पण कंपन्या आल्यामुळे इथे अजून वेगवेगळे प्रोजेक्ट जे मांडले गेले, त्या प्रोजेक्टमुळे आणखी नोकऱ्यांच्या, व्यवसायांच्या संधी इतकी मिळाल्या की आत्ता आमच्या गावातल्या बहुसंख्य मुलीसुद्धा इथे गावात रिकाम टेकड्या बसलेल्या नाहीत, त्यासुद्धा कुठे ना कुठेतरी कामावर गेलेल्या आहेत. तर त्यामुळे जेव्हा विकास होतो तेव्हा हा विकास फक्त आपल्या गावाचा आणि कुठल्या तरी तरुणाईचाच होतो असं नाही, प्रत्येक माणसाला इथे रोजगार मिळाले आणि रोजगार मिळणं हे बाहेरून येणाऱ्या मोठ्या कंपन्यांचा सर्वात मोठा प्रोजेक्ट आहे. तो स्वीकारला तरच आपण त्यात डेव्हलपमेंट स्वतःला घेऊ शकतो. खरं तर सर ना पुन्हा एकदा मी आपल्याकडे येणार आहे, आपल्याकडे देखील येणार आहे सर, कारण की कोकणाचा विकास नाण्याला 2 बाजू असतात. त्यातली एक बाजू जर पर्यटन आहे तर दुसरी बाजू ही निश्चितच औद्योगिकीकरण आहे आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण या चर्चेमध्ये कोकणशाहीच्या शेवटच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांना पाहायला भेटते. सत्य आहे. तुझं नाव कसं नेमकं? सर माझं नाव श्रद्धा आहे, मी इथेच मापगावमध्ये राहते आणि मी आता MCOMला आहे. एवढं शिकतेस, काय रोजगाराची संधी आहे का ग
या गावात? हो सर, निश्चितच. आमच्या इथे आता तुम्ही ऐकलत की औद्योगिकरणामुळे आमच्या इथे बघा JSW कंपनी आहे, रिलायन्स कंपनी आहे, परत RCF कंपनी आहे, ज्यामुळे बऱ्याच लोकांना रोजगाराच्या संध्या मिळाल्यात. कोणीही तुम्हाला तरुण घरी बसलेला दिसणार नाही. अर्थातच तुम्ही सरांनी बोललेलं ऐकलंतच. आणि आता आमच्या गावात बघितलं, आमच्या गावातली सोडा, बहुतेक बरेच शेजारच्या गावातली लोकं पण त्या कंपनीमध्ये कामाला आहेत. त्यामुळे बरेच जणांना रोजगार मिळाला आहे. आणि आता तुम्ही बघताय की लोकांना रोजगार मिळत नाही, त्यामुळे लोक बरेच स्थलांतर करतात मुंबईकडे. पण आमच्या इकडची लोक तुम्ही बघाल तर बहुतेक लोक ही गावातच तुम्हाला दिसतील, कारण का सर्वांना रोजगाराच्या संध्या मिळालेल्या आहेत. त्यामुळे आमच्या गावाचा विकास खूप चांगला झालेला आहे. श्रद्धा, खरं तर MCOMला आहेस, तरुण आहेस, मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारावासा वाटतोय. लग्न आमच्या रत्नागिरी सिंधुदुर्गातली परिस्थिती अशी आहे, म्हणजे त्या जिल्ह्यातली, की त्या ठिकाणी गावातल्या मुलांना लग्नाला मुलगी मिळत नाही. याचं कारण मुलीच्या अपेक्षा, वडिलांच्या अपेक्षा, ज्या योग्यसुद्धा आहेत, रास्तसुद्धा आहेत. कारण त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी फार अत्यल्प प्रमाणात किंबहुना नाही आहेत, असं म्हणायला देखील हरकत नाही. पुढे जाऊन लग्न करायचं असेल तर मुलगा ह्याच गावात, म्हणजे ह्याच रायगड जिल्ह्यात राहणारा चालेल की मुंबईतच? मी तर म्हणेन की मला अलिबाग तालुक्यामध्येच लग्न करायला आवडेल, कारण की आमचा अलिबाग तालुका खूप विकसित झालेला आहे. सर्वांना रोजगाराच्या संध्या तर आहेतच, पण इथला प्रत्येक माणूस निश्चितच गरीब असं म्हणता येणार नाही. सर्वजण असे परिपूर्ण बोलतात तसे आहेत, तशा प्रकारे. बघितलं, तरुणींच्या अपेक्षा सुद्धा या भागामध्ये बदललेलं चित्र पाहायला भेटतं. हे चित्र ज्या दिवशी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बदललेलं दिसेल ना, त्या दिवशी या नेते मंडळींना खऱ्या अर्थानं सॅल्यूट ठोकावा अशी इच्छा प्रत्येकाची होईल. कोकणशाही म्हणून, पत्रकार म्हणून माझी तर निश्चित होईल, तोपर्यंत होणार नाही. काय सांगाल? तुम्ही सुद्धा सुरुवातीपासनं हा बापगाव किंवा एकूणच ही पंचक्रोशी दशक्रोशी पाहताय, काय बदल तुम्हाला जाणवतो या दशक्रोशीत? सुरुवातीपासून बदल म्हणजे असा झाला की आम्ही लहान असताना आमची परिस्थिती जाम परिस्थिती गरीब होती. आता नंतर आम्ही धंद्याचा व्यवसाय चालू केला, विट उद्योग कारखाना. 25 वर्ष मी धंदा केला विटांचा. इथे या ठिकाणी काय आपण विटा बनवता? विटा बनवत होतो. बरं, पण काय व्यवसाय होतो? होतो. कसं काय, म्हणजे कशामुळे होतो? समजा इथं रोजगार झाला नसता, लोक नसती तर? मग व्यवसाय झाला नसता. लोकसंख्या भरपूर आहे इथे, त्याच्यामुळे म्हणजे कंपन्यांमुळे लोकसंख्या वाढली. लोकसंख्या वाढलेली आहे आणि लोकसंख्या वाढल्यामुळे तुमचा विटांचा व्यवसाय झाला. व्यवसाय झाला. त्याच्यामुळे आता माझी मुले पण व्यवसायच करतात, घरगुती. कुठे नोकरीला नाही, बाहेर कुठे काय नाही, घरच्या घरीच आहेत. बघताय, एक जे सांगतोय ना सुरुवातीपासून, आपण पाहिलंय इथं लोकसंख्याच नाही तर हॉटेल बंद होणार. कशाला आम्ही बोंब मारतो आमचा व्यवसाय भारी चाललाय म्हणून? वास्तविकतेवरती आपण जगूया. माझा मोठा मुलगा आहे तो टुरिस्ट लाईनवर चालतो. छोटा मुलगा आहे तो वेल्डिंग वर्कशॉप चालवतो. हा व्यवसाय आमचा. ऐकावं ते नवल आहे, म्हणून एवढं अंतर कापत बापगावमध्ये आम्ही दाखल झालो. सर, मला आपल्याशी बोलायचं आहे. खरं तर मगाशी आपण सांगितलं आपला हॉटेल व्यवसाय, अलिबाग हे पर्यटनाचं एक केंद्रस्थान मानलं जातं. त्या अलिबागमध्ये आपला हॉटेल व्यवसाय. हॉटेल व्यवसाय डेव्हलप होण्यामागचं मूळ कारण तुम्हाला काय वाटतं? मूळ म्हणजे तुम्हाला चांगलं मार्गदर्शन पाहिजे. आता आमचे सर इथेच आहेत. सर, आम्ही क्लासला जायचो तिकडे, पूर्ण एकदम सर क्लास घ्यायचे. खाली शिक्षणाचं पण नाही, पण तुम्हाला काय आपल्या इथे कसं आहे, पुढचा व्यवसाय कसा चालू होईल, काय होईल तुमचं, बाहेर गेलं तर कसं होईल, आपल्या इथे आता काय काय हे झालं, त्या सरांनी सर्व मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे. त्यामुळे आता मी स्वतः विचार केला, आपल्या इथं पर्यटक भरपूर चालू झालेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारे येत आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाला संधी मिळते. कोणी रेस्टॉरंट काढलं आहे, जे आता ज्यांना ट्रॅव्हलिंगचं आहे ते ट्रॅव्हलिंगसाठी पण आहेत. त्यांच्यामुळे आता त्यांचा जसा वीटभट्टीचा धंदा आहे, बोलले प्रत्येक वेगवेगळा आहे, त्यामुळे त्यांचा धंदा बिझनेस वाढला. जसं जसं जो तो आता नवीन हॉटेल चालू करायला लागला, तसं हे वाढला. ते करून सुद्धा आम्हाला, कारण मार्गदर्शन नव्हतं गावातल्या लोकांना, की आता येतात सर्व बाहेरचे येतात, पण त्यांना आता कुकिंगचं मार्गदर्शन नव्हतं. काय फक्त आपण येणार, गार्डनमध्ये काम करू शकतो, काय हाऊसकीपिंग करू शकतो. ते लोक बाहेरून कुक वगैरे आणायचे. तर आम्ही स्वतः क्लासेस घेऊन फ्रीमध्ये लेडीज वगैरे यांना वेगवेगळे बाहेरून क्लासेस घेऊन चांगले मार्गदर्शन घेऊन आता तीच लोक, आमचीच लोक इथे हे करतात, जेवण बनवतात किंवा काय वेगवेगळं हे करतात. ती सॅलरी ते घेतात, तेवढं आता बाहेर जायला नको, ते आम्ही मार्गदर्शन केले. त्यामुळे आमच्या लोकांना बाहेर जायला लागलं नाही. आमचा जो आहे स्थानिक तो इथेच आहे. म्हणून
या भागातली गावागावातली घरं ही सुरू आहेत. शाळाच्या पटसंख्येवरती कुठलाही परिणाम झालेला नाही. सर बरोबर बोलतोय की चूक, की इथल्या शाळा पण ओस पडत चालल्यात, काय सांगा? नाही, शाळा वगैरे कशा ओस पडतील? जर इंडस्ट्रियलायझेशन झालं की नाही, तर शाळांमध्ये सुद्धा जी काय मुलांची जी कुवत आहे त्या कुवतीप्रमाणे शिक्षण देण्यासाठी संस्था तयार झालेल्याच आहेत ना. म्हणजे बघा, प्रत्येक गोष्ट असते ती, पहिली गोष्ट तुमच्याकडे जी डेव्हलपमेंट आहे त्या डेव्हलपमेंटसाठी कंपन्या आल्या पाहिजेत. कंपन्या आल्यानंतर तिथले सगळे फॅक्टर्स आहेत ते सगळे फॅक्टर्स अप टू डेट होत असतात. म्हणजे मग बघा ना, आता पर्यटन पाहिलात तुम्ही, टुरिस्ट व्यवसाय पाहिलात, किंवा आणखी ट्रॅव्हलिंग सगळ्यासाठीच्या गाड्या वगैरे, व्हेकल्स वगैरे, ह्या सगळ्यामध्ये परिपूर्णता सगळ्या बाबतीत मिळायला लागली. आणि त्यामुळे इथला माणूस आत्ता राजासारखा जगतोय. त्याला मुंबईला चाकरमान्यांसारखं जावं लागत नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा तो आहे. मुंबई किंवा पुणा एवढं म्हटलं आपण, आणि मग ते तेवढ्या लांब 100, 125, 150 किलोमीटर आमच्या इथून आहे. तर इथून 100, 125 किलोमीटर अंतरावर नोकरीसाठी जाणं, मग त्यासाठी जाण्या येण्याचा खर्च, तिथे मिळणारा पगार, तिथे खोली घेतली पाहिजे, टॉप लेवलचं भाडं दिलं पाहिजे, ते सगळं वाचलं लोकांचं. आपल्या घरातून जायला लागतंय आणि त्यामुळे भाडं नाही, जाण्या येण्याचा जास्त खर्च नाही, आपल्या घरात संध्याकाळी येतोय माणूस. त्यामुळे इथे कंपन्या आल्यामुळे, इंडस्ट्रीज झाल्यामुळे नक्की सगळ्यांना झालेला नक्कीच फायदा आहे. क्या बात आहे. खरं तर मी यशकडे जाणार आहे, कारण एक तरुण प्रतिनिधित्व कोकणशाहीच्या या युद्ध आत्मनिर्भर कोकणच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला आहे. यश, मला खरं तर तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे. माझा एक पहिला प्रश्न आहे, इथं रोजगार आला, कंपन्या झाल्या, स्थानिकांना कुठं नोकऱ्या भेटतात अशी नेहमीची बोंब आहे. आता इथं तू स्थानिक आहे, आता काय यानं रेशन कार्ड दाखवूया की आधार कार्ड दाखवूया प्रश्न आहे आपल्याला. तू काय सांगशील? तू काय रेशन कार्ड, आधार कार्ड यांना दाखवणार आहे का? एक, तू नेमका कुठल्या पोस्टवरती आहेस आणि तुझं वार्षिक पॅकेज किती आहे, तुझी कामाची प्रोफाईल काय, अगदी थोडक्यात. जरूर. आता मी 2020ला जेव्हा मी जॉईन केलं होतं, त्यानंतर पहिलं वर्ष आम्ही DET म्हणजे डिप्लोमा इंजिनियर ट्रेनी असं होतं. त्यानंतर आमची जॉबची प्रोफाईल बदलली. या 2 ते 3 वर्षांमध्ये चांगल्या पद्धतीचं पॅकेज म्हणजे 5 लाख पर annum आमचा पॅकेज आहे. आणि यानंतर पण असं मला वाटते की 30 मिनिटांवरती आपल्या घरापासून कंपनी आहे. मग काय गरज आहे, जर 8 लाख 9 लाख मुंबईमध्ये मिळत असेल आणि इथे 5 लाख मिळत असेल तर काही हरकत नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटते की कंपनीमुळे माझ्या फॅमिलीला 10 लाखाचा इन्शुरन्स कव्हरेज आहे. ही फार महत्त्वाची बाब असते. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये जॉबला असता, आपल्या घरी कधीही काही होऊ शकते, कोणाला माहीत नाही. पण अशा वेळेस कंपनीची मेडिकल जी फॅसिलिटी असते, जी मेडिक्लेम नावाची, त्याच्यामुळे हा माझ्या मित्राला जर फायदा झाला आणि हे मी रिलायन्समध्ये असताना अनुभवलं आहे. त्याच्यामुळे सर्वात मोठा आधार तो असतो ज्यावेळेस आपण पहिल्या फेजमध्ये असतो, आपल्याकडे काही नसतं, पण आपले आई वडील, आपली बायको किंवा आपल्या घरातील आपली मुलं एवढे सुरक्षित असतील तर मग काय हरकत नाही की आपल्या अशा पद्धतीनं आम्ही त्या कंपनीमध्ये जॉब करतो आहे. खूप चांगलं वाटतं. खरं तर यश, एकूणच ह्या कंपन्यांमध्ये तुम्ही काम करताय, घरातल्यांना पायाभूत सोयीसुविधा देखील या ठिकाणी उभ्या झालेल्या आहेत, घरातल्यांना एक चांगली संधी भेटली. तुझं लग्न झालं का? होय, माझं आता 2 महिन्याआधी लग्न केलं मी. बरं, वेळेत लग्न झालं. अभिनंदन. धन्यवाद. कारण पूर्णतः इथे कसं आहे की सुरुवातीला गावामध्ये असल्यानं सुद्धा नोकरी असणं किंबहुना स्वतःच्या पायावरती उभं राहून काहीतरी करून दाखवणं एक महत्त्वाची गोष्ट आता तरुणांमध्ये असायला पाहिजे असं मला वाटतं. आणि प्रामुख्यानं इथे संधी आहेत. स्थानिकांना कोण म्हणतं नोकरी मिळत नाही. जर तुम्ही शिकलेले असाल आणि तुम्ही कॅपेबल असाल, तुमच्याकडे कन्व्हर्सेशन स्किल्स असतील तर नक्की रिप्रेझेंट करू शकता. आणि मी असं एकटा नाही आहे, असे आमच्या विभागामधले बरीच मुलं आहेत जे माझे मित्र. मी पॉलिटेक्निक पेणला शिकलो होतो, तिथून मला असं वाटतं की 70% मुलांना आज रोजगार दिला आहे कंपनीने, तोही गावातच. आणि आत्ता मी सांगेन तुम्हाला, रिसेंट रिलायन्सने आत्ता 60 ते 70 लोकांना हायर केलं आहे. त्याच्यामुळे ती सर्व जी लोकं आहेत ते पेण, अलिबाग, रोहा, मुरुड या विभागामधले आहेत. आणि जे सर्वांना आता कंपनीने सुरुवातीला 3.5 लाखाचं पॅकेज दिलं आहे आणि ते पहिल्या फेजमध्ये ट्रेनिंग म्हणून आहेत. तर एवढ्या जवळ आणि इतकी चांगली कंपनी, मला असं वाटतं की रोजगार मिळाला आहे म्हणूनच सगळ्या गोष्टी होऊ शकतात, अन्यथा पॉसिबल नाही आहे. काय गावामध्ये काय प्रदूषणामुळे आता तुझ्या कंपनीमध्ये काय तयार होतं तू सांगितलं. केमिकल प्रकल्प देखील गावामध्ये राष्ट्रीय केमिकल प्रकल्पाचं या ठिकाणी आहे. काय त्रास होतोय सर? म्हणजे यशकडनं तर जाणून घेईन, पण तुमच्याकडनं जाणून घेतो अगोदर. एक बघा, फायदा आणि तोटा हे दोन्ही बाजू सगळीकडे असतातच ना. मग थोडासा त्याचा तुम्हाला पोल्युशन म्हणून थोडासा प्रॉब्लेम होत असेल तर ते ॲक्सेप्ट पण करायला पाहिजे ना तुम्ही. नुसतंच तुमची शेती फॅक्टर होती त्यावेळेला सगळ्या लोकांना जे काय जगण्याची अवस्था कठीण होती,
पण आज शेतीच्या बरोबर जे पूरक कंपन्या वगैरे ज्या आल्या तर त्यामुळे आपल्या लोकांचं डेव्हलपमेंट एक बंद झाली आणि ते डेव्हलपमेंट स्वीकारताना थोडं पोल्युशन आलं. ते सुद्धा काही कारणामुळे कमी करण्यासाठी वृक्षारोपण झालं, झाडं लावली गेली आणि बाकी मार्गाने ते कमी पण झालं ना परत. सर तुमचं काय म्हणणं आहे या मुद्द्यावरती? सर बोललेत बरोबर आहे ते, कारण थोडं तर आपल्याला हे करायलाच लागेल. कारण प्रदूषण काय प्रत्येक कंपनीकडून होतं, पण ते प्रदूषण वाचवण्यासाठी पण काय आपल्याला प्रयत्न करायला लागतील. त्याचा हे करायसाठी आता प्रत्येक ठिकाणी झाडं लावा मोहीम केलेत. परत जो आता आपला कचरा असतो किंवा काय असतो त्याचं रिसायकल कसं होईल, काय होईल हे होतं. हे कंपनीकडनं केलं हा, जातं? केलं जातं. 100%. प्रत्येक कंपनी हल्ली घरोघरी प्रत्येकही असे हे चालू केलेले आहेत की तर आपला कचरा बाहेर नको झाला, आपल्याला त्याचाच कसं वापरता येईल, कंपोस्ट कसं वापरता या येईल. ठिकाणी तुम्ही स्थानिक म्हणून पण जागरूकता दाखवत असाल ना? हा हा तुम्हाला मेन कारण मी हा प्रश्न काय विचारला, दरवेळी लोटे परशुरामचं उदाहरण दिलं जातं, म्हणून हा प्रश्न मी तुम्हाला विचारला की तुम्ही या ठिकाणी जागृत असल्यामुळे या सर्व गोष्टी होत आहेत आम्हाला असं म्हणणं. चांगलं मार्गदर्शन मिळालंय त्याच्यामुळे आम्ही आहेत. नाही तुम्हाला काय मार्गदर्शन नसेल तर तुम्ही कुठलीही नवीन जरी प्रोजेक्ट आला कुठलाही तर त्याला तुम्ही विरोधच करत राहाल. पण तुम्हाला मोठ्यांचं मार्गदर्शन हवं, चांगल्या लोकांकडून हे पाहिजे. मार्गदर्शन असेल तेव्हाच होतं, नाही तर काही नाही. मग कंपनी येईल जाईल, चांगल्या कंपनी येतील, मग आपल्याला स्वतःलाच रोजगाराला बाहेर जायला लागेल. त्याच्यामुळे काहीतरी आपल्याला थोडं ॲडजस्टमेंट करायला लागेलच, काही एवढं हे नसतं. ठीक आहे. आपण यश, तुझं एकूणच ह्या माझ्या प्रश्नावरती काय उत्तर देशील? सर मला असं वाटतं की तुम्ही म्हटलात की डिकम्पोजिशन होतं का, किंबहुना कचरा गाडी आमच्याकडे सुरुवातीला पहिल्या दिवसापासून जेव्हा मला असं वाटतंय गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये प्रत्येक गावागावामध्ये RCF म्हणजे राष्ट्रीय केमिकल्स आणि फर्टिलायझर यांच्या मदतीनं ग्रुप ग्रामपंचायत मापगावने प्रत्येक गावोगावामध्ये घंटागाडी या ठिकाणी पाठवली, जेणेकरून जो कचरा आहे, जसं आपण ओला कचरा आणि सुका कचऱ्याचं जे विस्थेपन करतो, पूर्णतः जी विल्हेवाट लावतो, ते पंचायतीच्या माध्यमातून आलं. मात्र ते RCF म्हणजेच राष्ट्रीय केमिकल आणि फर्टिलायझर यांच्या मदतीनं प्रत्येक गावामध्ये दिलं गेलं. आणि त्याबरोबरीने आपण एकंदरीत बोलतो की पोल्युशन, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डचे काही नियम असतात. जसं आपण प्रत्येक कंपनीमध्ये गेलात की सुरुवातीला डिस्प्ले केलेला असतो की जर कोणते घातक वायू असतील तर ते डायरेक्ट डिस्पोजल केले जात नाहीत. त्यासाठी वेगवेगळे नॉर्म्स असतात, प्रत्येक कंपनीला महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डने दिलेले असतात. आणि त्याचा योग्य तो वापर करतच कंपनी पूर्णतः त्याची योग्य विल्हेवाट लावते आणि मगच ते पूर्णतः प्रदूषण विरहित कसं राहता येईल, किंबहुना त्याला किती नॉर्म्स दिले, त्याच्या सर्व हिशोबामध्ये कंपनी कार्य करते. म्हणजे असं नाही की कंपनी केवळ असा विचार करते की आम्हाला फक्त प्रोडक्शन पाहिजे. पण रिलायन्समध्ये मी पाहिलं आहे की त्यांच्या ठिकाणी सेफ्टी फर्स्ट आणि प्रोडक्शन मस्ट असं एक वाक्य आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाचा ग्रोथ इज लाईफ, प्रत्येकाचा विकास होणं हे त्यांचं कार्य असं मला वाटतं. अशी प्रत्येक कंपनी हाच विचार करते, मग ती JSW असेल, मग ती रिलायन्स असेल, किंबहुना सर मला वाटते ते RCF असेल. यश, खरं तर मला अजून एक प्रश्न तुझ्याकडे विचारायचा आणि या एकूणच विषयाच्या शेवटाकडे आपल्याला जायचं आहे. तुझं शिक्षण किती झालं बोलला मगाशी तू? मी डिप्लोमा इन केमिकल इंजिनिअरिंग केलं आहे आणि त्यानंतर मी जॉब करतो आहे, माझं 5वं वर्ष आहे. त्यानंतर मी LLB करतो आहे, माझं 3रं वर्ष सुरू आहे. आणि मला असं वाटतं की या पूर्णतः संधीचा वापर तरुणांनी केला पाहिजे, जेणेकरून प्रत्येकाला मार्गदर्शन वेळेवर नाही मिळत. पण आमच्या गावामध्ये राऊत सर असतील, किंबहुना असे बरेच आमचे जे शिक्षक होते, म्हणजे आम्हाला मराठी शाळेत बसून पूर्णतः ज्यांनी आम्हाला सांगितलं, किंबहुना गावातील काही जे शिक्षक किंबहुना उच्च शिक्षित आहेत त्यांचं मार्गदर्शन मिळालं. कारण सर्वांचं कसं होतं की 10 लोक ITI ला गेले तर आपण ITI ला जाऊयात, 10 लोकांनी डिप्लोमा केला तर आपण डिप्लोमाला जाऊयात. पण खरं तर आपण शिकतो कशासाठी? रोजगार मिळण्यासाठी. बी फ्रँक, जर आपण शिकून जर आपल्याला नोकरी मिळत नसेल तर त्या शिक्षणाचा आपण कधी वापर करणार? जर आपल्या घरची परिस्थिती आपणच बदलणार असो तर आपल्या शिक्षणानंतर नोकरी मिळणं हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आणि या अलिबागमध्ये त्या संध्या पूर्णतः या प्रकल्पांमुळे मिळाल्या. त्याच्यामुळे आम्हाला खूप चांगलं वाटतं की आमच्या तरुणांना जी रोजगारची संधी मिळाली त्याच्यामुळे इथे रोजगार वाढला आणि अत्यंत चांगल्या लोकसंख्या वाढली, पर्यटन वाढलं, व्यवसाय वाढले. की असं नाही की फक्त आम्ही नोकरी करतोय. तुम्ही गावागावामध्ये बघा, सरांच्या भाषेत सांगायचं झालं तर इथला प्रत्येक व्यक्ती हा राजासारखा राहतोय, राजासारखा जगतोय. तू इंजिनिअरिंग केलंस म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला इंजिनिअरिंगचा जॉब मिळाला. 10वी-12वी शिकला असतास तर काय असते परिस्थिती? नक्कीच जर आपण आज जर विचार केला तर 10वी-12वी शिकले असं मी म्हणणार नाही की त्यांचं काही कारणास्तव शिक्षण थांबलं असेल. पण कंपनीने त्यांना सुद्धा तिथे नोकरी दिली आहे. कॉन्ट्रॅक्ट बेसिसमध्ये असे बरेच जॉब असतात ज्या ठिकाणी अप्रत्यक्षरित्या त्यांना नोकरी मिळते. आज आमच्या कंपनीमध्ये शटडाऊन सुरू आहे, बरीच लोक अनस्किल आहेत, त्यांना सुद्धा आज कंपनी 2-3 महिन्यांचा पगार देणार आहे. त्यांचं वार्षिक तरी मला असं वाटतं की अप्रत्यक्ष कामगार जरी असले तरी त्यांना वर्षाला मला वाटते मिनिमम 2-2.5 लाख ते नक्कीच त्यांना ते पगार मिळत असेल. आणि त्यांचा ओव्हर टाईम असतो, त्याच्यामुळे 3-4 लाखावर ते सुद्धा जातात. त्याच्यामुळे असं नाही की शिक्षण थांबलं म्हणून तुम्हाला काम मिळणार नाही.
हा एक महत्त्वाचा मुद्दा मला या ठिकाणी उपस्थित करावासा वाटतो, की आपण जर तुम्ही मनामध्ये ठेवाल की आम्ही शिकलोच नाही तर आम्हाला नोकरी कशा मिळतील, मात्र कोणतं जे काम मिळेल ते जर करायची तुम्ही जबाबदारी घेतलीत तर कोणतेही काम छोटं नाही असं मला वाटतं. ऐकताय, पाहताय, ऐकताना कान उघडे ठेवा आणि पाहताना डोळे मात्र उघडे ठेवा. दोन्ही बंद केलात ना तर पुन्हा एकच जिद्द, कोकणातनं प्रकल्प रद्द, ह्याच घोषणा कायमस्वरूपी देत बसाल. श्रद्धा तुझ्याकडे येणार आहे, पण काका तुमच्याकडे येतो. अगदी शेवटचं आहे माझं म्हणणं. मगाशी आपण सांगितलं आपला विठाचा देखील व्यवसाय आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचं आताच्या घडीला या ठिकाणी तुमच्या गावातल्या शाळांची पटसंख्या अंदाजे किती आहे, किंवा गावातल्या शाळा या भरलेल्या आहेत का की रिकाम्या? शाळेत गावातल्या शाळा आहेत भरलेल्या आहेत. अंगणवाडी चालू आहे, माध्यमिक शाळा चालू आहे. पटावर 25-30 मुली असतात. वैद्यकीय सुविधा कशी आहे गावामध्ये? काय समजा पेशंट असेल गावामध्ये पण आरोग्य केंद्र सुरू असतं की बंद असतं? आरोग्य केंद्र सुरू असतं. आपण पाहतोय, मी सरांकडे देखील जाणार आहे. तत्पूर्वी श्रद्धा, मी सरांना जो प्रश्न विचारला तोच तुला विचारायचा. एक तरुण पिढी म्हणून गावातली वैद्यकीय सुविधा, शैक्षणिक सुविधा नेमकी कशी आहे? मेजर पेशंट असेल तर काय कुठे लांब जावं लागतं की इथल्या इथंच काही? तुम्ही बघताय की इथेच तुम्ही आता आलात तिथे सुरुवातीलाच आरोग्य केंद्र आहे. त्यामुळे जर लोकांना काही वाटलंच की मला बरं नाही वाटत तर डॉक्टरकडे जाण्याआधी पहिले ते आरोग्य केंद्रात जातात. त्यामुळे लोकांना जर काही मेजर होणार असेल त्याआधीच थोडी ते ट्रीटमेंट घेऊन येऊ शकतात. तिथे लोकांना जास्त लांब जाण्याची पण गरज नाही. तात्पुरती सुविधा ते इथे घेऊ शकतात. आता तुझं एवढं शिक्षण झालंय, मगाशी तुझ्या शिक्षणाचा देखील उल्लेख तू ऑन कॅमेरा केलेला आहेस कोकणशाहीच्या चर्चेत. याच गावामध्ये रोजगाराची संधी भेटू शकते अशी अपेक्षा तर 100% तुझी झाली आहे ना? हो, निश्चितच. आता तुम्ही बघता आमच्या इथे टुरिस्ट वगैरे येतात. त्यामुळे मोठे मोठे हॉटेल्स वगैरे बनत आहेत. त्यामुळे लोक माझ्यासारख्या मुलींना तर रिसेप्शनचे जॉब तरी मिळू शकतात. किंवा तुम्ही अजून काय म्हणाल, हॉटेल मॅनेजमेंट असेल, जर मुलींना सर्व काही येत असेल तर त्या निश्चितच तिथे जाऊ शकतात ना. लांब जाण्याची गरजच नाही आहे. अतिशय सुंदर अशी सांगड या रायगड जिल्ह्यातील अलिबागपासून हाकेच्या अंतरावरती असलेल्या मापगावमध्ये घालण्यात आली आहे. एका बाजूला औद्योगिकीकरण म्हणजे रोजगाराची क्षमता असलेला प्रकल्प आणि दुसऱ्या बाजूला अलिबागचं पर्यटन, या दोन्ही गोष्टींची सांगड एकूणच या भागामध्ये घालण्यात आल्यामुळे सरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे या गावात राहणारा, या पंचक्रोशीत राहणारा प्रत्येक माणूस हा राजासारखा जगतोय, राजासारखा राहतोय आणि राजासारखा वावरतोय. आपण किती नशीबवान आहोत आणि कर्मदरिद्री आहोत याचं गणित आणि आत्मपरीक्षण करायला आपणच पुरेसे आहोत असं मला वाटतं. सर, अगदी शेवटचा माझा प्रश्न आपला सर्वांकडे मी येणार आहे. शेवटचा प्रश्न घेऊन, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या प्रकल्पांचे बोंब आहे. मग तो सिवड आला तरी विरोध. आता सिवडमधनं कुठलं प्रदूषण होतं हा प्रश्न आहे, त्यालाही विरोध. रिफायनरी आला तरी विरोध. कुठलाही प्रकल्प येऊन दे आमच्याकडे विरोध होतोय. सर्वांकडनं नाही, काही जणांकडनं. काही NGO येतात या ठिकाणी लोकांची डोकी भडकवतात. याचे ऑन रेकॉर्ड पुरावे कोकणशाहीकडे देखील आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय नेमका सल्ला द्याल शेजारच्याच, आपल्याच शेजारी असलेल्या जिल्ह्यातील नागरिकांना, स्थानिकांना? बघा, चांगले प्रकल्प राबवायचे असतील तर थोडीशी ॲडजस्टमेंटही केली पाहिजे. आणि ॲडजस्टमेंट म्हणजे काय हो, आपला एरिया आपण काय सोडून देणार नाही ना. मी इथे राहतोय, तो इथेच राहणार आहे. फक्त आपल्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधा जेव्हा डेव्हलप होत असतात किंवा चांगल्या गोष्टी मिळत असतात तर त्या मिळत असलेल्या चांगल्या गोष्टींना मार्गदर्शक तत्वावर आपल्याकडे एज्युकेशन असेल, शिक्षण असेल, काही वैचारिक पातळीतली माणसं आपल्याबरोबर असतील तर चुकीच्या गोष्टी घडण्यापासून आपण त्याला रोखू शकतो. आणि ते रोखण्यासाठी आपण काय एवढे काय दुधखुळे नाही ना. ज्याच्याकडे ज्ञान आहे, ज्याच्याकडे संस्कारित विचार आहेत, तो आपल्या विभागामध्ये वाईट करण्यासाठी तयार होईल का? म्हणून चांगलं करण्यासाठी आम्ही नक्की कुठल्याही गोष्टीला तयार आहोत. अजून इथे आणखी 10 कंपनी याव्यात आणि आमच्याकडल्या जे काय उरले सुरलेले कमी शिकलेले अनस्किल्ड लोक आहेत किंवा अगदी न शिकलेले मुलं आहेत यांनासुद्धा कुठे ना कुठेतरी नोकरी मिळावी ही आमची नक्की प्रामाणिकपणे इच्छा आहे. कारण शेवटी जर रोजगार असेल तरच आपलं घर चालणार आहे. त्यामुळे निसर्गाने ठेवलेली शेती ही तर आपल्याला करायचीच आहे,
पण निसर्गाबरोबर जे काय रोजगाराची साधनं आहेत ती रोजगाराची साधनांना जर आपण विरोध केला तर मात्र आपल्याला नक्की या दुर्दैव असेल आणि आपल्याला त्याचे परिणाम भोगावेच लागणार आहेत. काय नाही, शिकलं, शिक्षण पुरा झाला की उठायचा, बॅग पाठीवर मारायची आणि मुंबईत जायचा. काय कठीण हा? दिवा पॅसेंजर जिंदाबाद, मुंबईत पोचवता 200 रुपयात. काय सांगशील? जो सरांना प्रश्न विचारला तोच. काय सल्ला देशील तिकडच्या तुझ्याच वयाच्या तरुणीला? उगाच उठता बसता विरोध करण्यापेक्षा आपण ते प्रकल्प काय आहे हे आपण पहिले जाणून घेतलं पाहिजे आणि आपल्या गावातल्या मित्रमंडळी आणि त्यापासून कसा फायदा होईल हे त्याच्यातून आपल्याला कळलं तर आपण कशाला त्या प्रकल्पांना विरोध करू, बरोबर ना सर? मग ते आपण पहिले जाणून घेऊ आणि जर आपला विकास होणार असेल तर आपण निश्चितच ते प्रकल्प गावात येण्यापासून रोखणार नाहीत. असंच मला क्या बात आहे श्रद्धा, खरं तर तुझं देखील कौतुक आहे. सर तुम्ही काय सांगाल, काय सल्ला द्याल? आमच्याकडे जसे प्रकल्प झाले तसेच तुमच्याकडे रत्नागिरीमध्ये झाले तर तिकडे पण डेव्हलपमेंट होईल ना. असेच अशा पद्धतीचं स्थलांतर तर निदान थांबेल. अशा गोष्टीला कोणी विरोध करावा नाही ना. या ऐका जरा, कान कसे सोनार आणि टोचूचे लागतात. म्हणान मुद्दामून ज्या ठिकाणी सोनं तयार होतं त्या सोन्याच्या कंपनीतच आपण आलो, अर्थात मापगावमध्ये. तुम्ही काय सल्ला द्याल? आमच्या इथे आता तुम्ही बोलता की त्या साईडला केमिकल प्रकल्प येत आहेत, सर्व येत आहेत, त्यांचं मासेमारीचं बंद होईल किंवा काही असं टुरिस्टचं वगैरे सर्व जे आहे ते बंद होईल. पण आमच्या इथे जवळ आता आरसेप आहे, आरसेपच्या साईडलाच लागून चांगलं किती वेगवेगळे लोकांनी बंगले बांधून रिसॉर्ट बांधून चांगले चांगले प्रोजेक्ट हे केलेले आहेत साईडला, जवळच्या जवळ. तर लोकांना असं गैरसमज नको व्हायला की मोठा प्रकल्प आला आणि आपल्याला हे जाईल. मच्छीवर आरसेपच्या साईडलाच मच्छीचं हे आहे, पूर्ण नवगाव म्हणून गाव आहे, तिथे पूर्ण मच्छीमारांचं गाव आहे. तिथं ते त्यांचं चालू आहे, व्यवस्थित चालू आहे, काय त्यांना प्रॉब्लेम नाही. थोडंफार काय जर होत असेल तर मिनिमम 4% 5%, पण बहुतेक जण काही प्रॉब्लेम नाही येऊन काय म्हणजे खाली फुकट आपल्या इथे येणारा चांगला जो प्रकल्प आहे तो लोकांना चांगला रोजगार मिळेल, तो मिळणार नाही. त्यामुळे प्रकल्प आला पाहिजे, आमची इच्छा आहे. त्यांचं पण चांगलं होईल तिकडे. क्या बात आहे. बरंच काही डोळे उघडणाऱ्या गोष्टी सरांनी आपल्याशी बोललेत. अगदी शेवटची प्रतिक्रिया आपण घेतोय यशची. यश, काय सल्ला देशील? जरूर. तुम्ही बघितलं तर अलिबाग आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग म्हणजे कोकणातील असे अनमोल हिरे आहेत जे सर्व लोकांनी अगदी जपून ठेवलेत. आज जर तुम्ही अलिबागला बघितलं तर मिनी गोवा या नावानं ओळखतात. म्हणजे केवळ पर्यटन म्हणून आमची जरी ओळख असली, ट्रिवॉगरच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही सर्च करता तर टॉप 150मध्ये आम्ही सुद्धा येतो. पण पर्यटनासोबत रोजगाराची संधी मिळाली म्हणून इथल्या लोकांकडे ते पैसे आले. आर्थिक व्यवस्था बळकट करण्यासाठी रोजगार आहे म्हणूनच या ठिकाणी पूर्णतः तुम्ही विचार करा, आज इंडस्ट्रीमध्ये जा, फिल्म इंडस्ट्रीमध्ये जा, त्या सर्व लोकांच्या मोठ्या लोकांचे बंगले आज अलिबागमध्ये आहेत. आज तुम्ही जर विचार केलात मापगावपासून केवळ 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती दीपिका पादुकोणची प्रॉपर्टी आहे. त्यानंतर अजून थोडे पुढे गेलात अजून 3-4 किलोमीटरवरती विराट कोहलीची प्रॉपर्टी आहे. अजून 5-6 किलोमीटरवरती गेलं तर रोहित शर्माची प्रॉपर्टी आहे. म्हणजे अलिबागमध्ये पर्यटन नाही, पर्यटनासोबत रोजगार सुद्धा आहे आणि तिथल्या लोकांना त्याच्यामुळेच तो रोजगार मिळतोय. असं ग्लॅमरही अलिबागला, ग्लॅमरस अलिबाग, मला असं वाटतं ग्लॅमरस अलिबाग. तुम्ही विचार करा या सर्व गोष्टींचा की आपल्याला नक्कीच निसर्ग सौंदर्य जपायचं आहे, पण कुठेतरी आपल्या परिवाराचा, मला असं वाटतं की जेव्हा मी कामावरती जातो 30 मिनिटांचा प्रवास असतो, पण घरी आल्यानंतर आईने बोलवलं जेवण असतं, त्याच्यामुळे 16 तास 12 तास हे कधी वाटत नाही. मला असं वाटतं की आपलं घर आणि घरापासून जवळ नोकरी तुम्हाला मिळत असेल काही हरकत नाही आहे. प्लस अँड मायनस पण नक्की असतात. भाऊ खरं तर ना या शेवटच्या विषयामध्ये ना तू थेट ना काळजागच हात घातलंस. आईच्या हातची पिठी आणि भात, पिठी आणि भाकरी, सुकाट आणि भाकरी, सुकाट पिठी आणि भात, ह्या सगळा खाऊक भेटतं ना मित्र, तिथंच सगळं कमावून मोकळे होतो आपण. काय मगतमारी करायला वेगळी भाषा वापरतोय, पण जी भाषा तुम्हाला पटेल आणि समजेल म्हणून ती वापरतोय. कशासाठी कुठली मगतमारी करायला कुठं शहराच्या ठिकाणी जातोय? अहो कोकण निसर्ग सौंदर्यानं भरलंय. तसंच या कोकणावरती मोकळे माळरान सडे आहेत. हे जर माळरान सड्यांवरती एक एक शहर बसवलं गेलं तर पर्यटनाच्या जोडीला कोकणात औद्योगिकीकरणाची देखील मुहूर्तमेढ त्याच ताकदीनं रोवली जाईल असा विश्वास मात्र एकूणच या सर्व प्रवासाच्या दरम्यान आणि आरसा कोकणचा या कोकणशाहीच्या विशेष कार्यक्रमाच्या निमित्तानं अधोरेखित झालंय एवढं मात्र निश्चित आहे. तुर्तास ह्या एकूणच सिरीजमध्ये इथं स्वल्पविराम देतोय, पण हो पुन्हा आपण भेटणार आहोत अवघ्या काही दिवसानंतर अजून काही एपिसोड घेऊन.
आरसा कोकणचा या कोकणशाहीच्या विशेष कार्यक्रमात. तुर्तास धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.